घर बघितलं, त्याच्यानंतर इन्स्पेक्शन झालं आणि ह्या सगळ्या प्रोसेस करून मग आम्ही हे घर वगैरे बाय केलेलं. त्याच्यामुळे तुम्हाला 0% ट्रान्सफर टॅक्स लागतो. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारणही तसंच आहे. तर रिसेंटली मी व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यावर तुम्हाला अंदाज आला असेल आम्ही घर बाय केलेलं आहे आणि त्याचाच हाऊस वॉर्मिंगचा मी पोस्ट केलेला आणि बाकी काही जणांनी बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवर तो पोस्ट मी केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकताय. आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर नक्की आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जी बेल आयकॉन आहे ते देखील नक्की दाबा, जेणेकरून आमचे जे काही नवीन नवीन व्हिडिओज आम्ही अपलोड करू ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील आणि तुम्ही ते बघू शकाल. तर आजचा जो विषय आहे तो प्रोसेस ऑफ बाईंग अ हाऊस इन द नेदरलँड असा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे ती म्हणजे जेव्हा तुम्ही घर यायचा विचार करत आहात तर सगळ्यात आधी आपली इलिजिबिलिटी म्हणजे आपली लिमिट किती आहे, कितीपर्यंत आपण घर घेतो हे समजण्यासाठी तुम्हाला आधी मॉर्गेज इलिजिबिलिटी चेक करावी लागते. आणि मॉर्गेज इलिजिबिलिटी चेक करायची म्हटलं तर त्याच्यासाठी तुम्हाला एखाद्या चांगल्या मॉर्गेज ॲडवायझरशी कन्सल्ट करावं लागतं. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला मॉर्गेज ॲडवायझरशी कन्सल्ट करायचं नसेल तर तुम्ही रफली जर तुम्हाला असा प्लॅन हवा असेल तर तुम्ही मग कुठल्याही मग बँकेच्या वेबसाईटवर जाऊन मग तुम्ही ते रफली कॅल्क्युलेशन करू शकता. पण तुम्हाला जर एक्झॅक्ट ॲक्युरेट जर मॉर्गेज हवं असेल तर मग तुम्हाला जो काही मॉर्गेज ॲडवायझर आहे त्याच्याशी कन्सल्ट करून तुम्ही ती तुमची एलिजिबिलिटी किती आहे ते जाणून घेऊ शकता. पॉईंट नंबर 2 तो असा आहे की एकदा का तुम्हाला तुमची एलिजिबिलिटी समजली की तुम्हाला कितीपर्यंत लोन मिळणार आहे तर तुम्ही तुमचं जे काही घर आहे ते बघायला सुरुवात करू शकता. ह्यालाच आपण हाऊस हंटिंग देखील असं म्हणू शकतो. तर ह्याच्यासाठी जर एक फेमस वेबसाईट आहे ती आहे फंडा. फंडा मला वाटतं जास्त प्रमाणात यूज केली जाते आणि आम्ही जेव्हा आमचं घर बघत होतो तेव्हा आम्ही जास्तीत जास्त करून फंडाच यूज करत होतो. अजून पण आहेत भरपूर वेबसाईट, पण जर चांगला एक्सपिरियन्स जर कुठला म्हणत असाल तर आमचा तर फंडासोबत आहे. तर ह्याची जी लिंक आहे फंडाची ती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते तुम्ही चेक करू शकता. घर बघताना पण कसं होतं की आपण स्वतः पण ते घर बघू शकतोय, जसे की फंडात. तर फंडा थ्रू आपण जाऊ शकतोय घर बघून, म्हणजे स्वतः जर तुम्ही हे करत असाल पाहत असाल तर. पण त्याचबरोबर दुसरा ऑप्शन असा पण आहे की तुम्ही रिअल इस्टेट एजंटच्या थ्रू पण जाऊ शकताय. त्यालाच इथं माकेलार असं म्हणतात. माकेलार म्हणजे रिअल इस्टेट एजंट. तर त्यांच्याशी संपर्क करून एजंट ठेवून तुम्ही त्याच्या थ्रू जाऊ शकताय, प्रॉपर्टी बघू शकताय. आणि माकेलार ठेवण्याचा हा पण एक फायदा आहे की तुम्ही बऱ्यापैकी निगोशिएट करू शकताय जे काही ओनर आहे जो सेल करतोय हाऊस त्याच्याशी, आणि एक्झॅक्ट किती बिडिंग करायची आहे ते देखील ते तुम्हाला सांगू शकतात. किंवा तुम्ही स्वतः देखील थोडीशी रिस्क घेऊन देखील तुम्ही स्वतः बिडिंग करू शकताय. पण ह्याच्यामध्ये एक बाजू जर म्हटला, पण जेव्हा आपण माकेलारकडून जातो तेव्हा माकेलारची पण एक विशिष्ट फी असते. मग ती 800 युरो असेल, 1000 युरो असेल, अशी काहीतरी स्पेसिफिक त्यांची प्राइस असते, जी की प्रत्येक माकेलारची वेगवेगळी असू शकते. आणि जर तुम्ही स्वतः इकडे जात असाल तर काही वेळेला असं होतं की ती प्राइस मग ओव्हर बिडिंग पण होऊ शकते किंवा कधी कधी आपण एकदम लो पण बिडिंग करू शकतो. त्यामुळे समोरची प्रॉपर्टी जी काय आहे ती आपल्याला भेटू शकत नाही. तर दोन्ही बाजूनं म्हणजे ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस हे दोन्ही बाजूनं आहे माकेलार साईडला. किंवा आपण स्वतः जर रिस्क घेऊन पुढे जात असेल तर असे हे पॉईंट्स आहेत. तर हे डिपेंड करतं तुमच्यावर की तुम्हाला माकेलार सोबत जायचं आहे की तुम्हाला स्वतः थोडीशी रिस्क घेऊन स्वतः बघायचं आहे. तर आम्ही काय केलेलं आमच्या केसमध्ये, तर आम्हाला थोडंफार मार्केट माहीत होतं की म्हणजे आता वाढत आहेत प्राइजेस किंवा कसं. तर आम्ही स्वतः आम्ही बघू शकतो असं आम्हाला वाटलं, तर आम्ही स्वतःच मग फंडावर आम्ही घर बघितलं. आम्ही स्वतः रिक्वेस्ट त्यांना पाठवली, मग आम्ही बिडिंग वगैरे, मग आमची अपॉइंटमेंट वगैरे फिक्स झाली. मग आम्ही स्वतः गेलो, घर बघितलं, त्याच्यानंतर इन्स्पेक्शन झालं आणि ह्या सगळ्या प्रोसेस करून मग आम्ही हे घर वगैरे बाय केलेलं आहे. तर जर तुम्ही माकेलारशी गेलेला आहात आणि तुमचं तुम्हाला घर आवडलेलं आहे, तुमची बिडिंग पण सिलेक्ट झालेली आहे, तर त्याच्यानंतर नेक्स्ट जी स्टेप आहे ती आहे होम लोन मिळवणं, म्हणजे मॉर्गेज मिळवणं.
तर बँकेकडून आपल्याला ते ॲप्रूव्ह करून घेणं गरजेचं असतं, की आपल्याला सगळे जे आपले डॉक्युमेंट्स असतात ते त्यांना पाठवायचे असतात. मग ते सगळे डॉक्युमेंट ओव्हरव्ह्यू करणार आणि त्याच्यानंतर मग ते ठरवणार की त्याच्यानंतर मग ते आपल्याला मिळून जाणार लोन. तर ही अशी प्रोसेस असते. पण त्याच्यानंतर मग जर तुम्हाला मॉर्गेज आता घर बघितलं आहे, ऑफर भेटलेली आहे, त्याचबरोबर बँकेने पण तुमचं लोन जे आहे ते ॲप्रूव्ह केलेलं आहे, तर त्याच्यानंतरची सगळ्यात लास्ट जी प्रोसेस आहे ती आहे नोटरी. तर ह्याच्यासाठी पण तुम्हाला आधी रजिस्टर करावं लागतं तिथं नोटरी ऑफिसला. त्याची पण एक विशिष्ट अशी फी असते आणि त्याच्यानंतर ते अपॉइंटमेंट देतात. मग जो काही तुम्हाला दिवस दिलेला असतो तर त्या दिवशी तुम्हाला जाऊन मग ती साईन करावी लागते. पण त्याच्या आधी तुम्हाला तुमचं होम लोन त्याच्या आधी तुम्हाला होम इन्शुरन्स घेणं देखील गरजेचं असतं आणि हा लागतोच होम इन्शुरन्स जेव्हा तुम्ही घर बाय करता तेव्हा. त्या दिवशी ठरलेलं असतं, त्या दिवशी मग तुमची साईन वगैरे होतात आणि त्या दिवशी मग त्या घराच्या चाव्या तुम्हाला मिळतात. मग फायनली घर तुमच्या ताब्यात येऊन चालतं. तर आता नोट ठेवण्याचे पॉईंट, तर मी तुम्हाला काही नोट्स देत आहे. तर ते म्हणजे पहिली गोष्ट अशी की नेदरलँडमध्ये जे घर खरेदी करायचे जे नियम आहेत, कायदे ते पूर्णपणे वेगळे आहेत. त्यामुळे तुम्हाला एक चांगला सल्लागार ठेवणं गरजेचं आहे. तर दुसरी गोष्ट अशी, तर ती म्हणजे जेव्हा तुम्ही घर बाय करता, जेव्हा मॉर्गेजसाठी तुम्ही अप्लाय केलेलं असतं, ते मॉर्गेज फक्त घरासाठी असतं, पण ते सोडून देखील तुम्हाला बाकीचे खर्च देखील असतात. आता जसं की रजिस्ट्रेशनची फी असते, नोटरीची फी असते, त्याचबरोबर जर इन्स्पेक्शन करत असाल तर इन्स्पेक्शनची फी असते, तर त्याचबरोबर टॅक्स असतं, एजंटची फी असते, तर हे पण खर्च असतात. तर जेव्हा तुम्ही प्लॅनिंग करणार आहात तेव्हा ह्या गोष्टींचा देखील विचार केला पाहिजे. तिसरी गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही घर घेणार आहे, जे काही लोकेशन आहे तिथं जवळपासमध्ये शाळा असेल, हॉस्पिटल असेल, त्याचबरोबर पब्लिक ट्रान्सपोर्ट असेल, ते जवळपास आहे की नाही हे देखील चेक करूनच तुम्ही घर घ्या. आता आपण बघणार आहोत मोस्ट इम्पॉर्टंट गोष्टी आणि त्या अशा आहेत की जेव्हा तुम्ही ॲज अ एक्सपर्ट जसं की तुम्ही नवीन आलेला आहात नेदरलँडमध्ये आणि तुमचं जर कॉन्ट्रॅक्ट टेम्पररी असेल तर तुम्ही इथं हाऊस बाय करू शकत नाही. तर का, तर तुम्हाला बँकेकडून लोनच मिळणार नाहीये, मॉर्गेज मिळणार नाहीये, कारण तुम्ही टेम्पररी कॉन्ट्रॅक्टवर आहात. पण जर तुमचं जर कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते लॉंग टर्मचं आहे, तुम्ही परमनंट आहात, लगेच आलेला आहात आणि परमनंट तुमचं कॉन्ट्रॅक्ट आहे, तर तुम्ही लगेच घर इथं बाय करू शकता. आणि इथलं जे गव्हर्नमेंट आहे ते सपोर्ट देखील करतं. तर का सपोर्ट करतं ह्याच्या पाठीमागचं पण कारण सांगते. कारण तुम्ही ते घर बाय करताय याचा अर्थ काय, तर तुम्ही इथं काम करताय आणि काम करताय म्हटलं लॉंग टाईमसाठी राहणार आणि त्याचबरोबर लॉंग टाईमसाठी राहणार त्यामुळे त्यांना टॅक्स वगैरे द्यावं लागणार. तर त्याच्यामध्ये कसं इथल्या गव्हर्नमेंटचा फायदाच असतो, तर त्यामुळे ते सपोर्ट करतं घर घ्यायला. पण जर सध्या जर कंडिशन बघितला नेदरलँडमधली तर घरं मिळणं खूप कठीण झालेलं आहे. हाऊस क्रायसिस भरपूर आहे तिकडं. इथली जर घरं पण बघितला तर 1800, 1700, 1900 म्हणजे अशा सालची आहेत. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही घर घेणार आहात ना तेव्हा इन्स्पेक्शन हे नक्कीच करा. कारण त्याच्यामुळे काय होतं, इन्स्पेक्शनमुळे तुम्हाला समजून जातं की काही घरामध्ये खर्च करावा लागणार आहे का, किंवा काही असे पुढे जाऊन काही प्रॉब्लेम यायला नको. तर त्याच्यासाठी तुम्हाला ते इन्स्पेक्शन करणं पण गरजेचं असतं आणि ते केलं पाहिजे जर तुमचं घर खूप जुनं असेल तर. पण जर नवीन तुम्ही न्यू कन्स्ट्रक्शन थ्रू जाणार असाल तर मग त्याची काही गरज नसते इन्स्पेक्शनची. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे तुम्ही जर फर्स्ट टाइम प्रॉपर्टी बाय करत आहात आणि तुमचं जे एज आहे ते 35 पेक्षा खाली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला 0% ट्रान्सफर टॅक्स लागतो. पण जर तुमचं एज 35 इयरपेक्षा वर असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 2% ट्रान्सफर टॅक्स. पण ह्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण टीप अशी आहे की जर तुमचं एज 35च्या वर आहे आणि जी तुमची पार्टनर आहे, तुमची वाईफ असेल, तिचं जर एज कमी असेल 35 पेक्षा, तर तुम्ही असं करू शकता की तिच्या नावावर जास्त पर्सेंट म्हणजे बाय डिफॉल्ट काय होतं इथं की जेव्हा तुम्ही घर खरेदी करता आणि तुम्ही जर मॅरिड असाल तर तुमच्या दोघां पण नवरा बायकोंच्या नावावर 50-50% हा घराचे जे काही आहे ते शेअर्स 50-50% होतात. पण जर तुम्हाला ते कमी जास्त जर करायचं असेल तरी देखील तुम्ही करू शकताय. आणि जर ट्रान्सफर टॅक्स वाचवायचा असेल तर मला वाटतं हा बेस्ट ऑप्शन आहे की जर तुम्ही जर सेकंड टाइम घेत असाल किंवा
तुमचं एज 35 पेक्षा जास्त असेल आणि तुमच्या पार्टनरचं जर एज कमी असेल, तर तुम्ही ह्या कंडिशनमध्ये तुमच्या पार्टनरच्या नावावर 90% शेअर करू शकता किंवा 95% करू शकता किंवा जेवढं केवढं करायचं असेल. त्याच्यामुळे काय होणार आहे, ती प्रॉपर्टी तिची फर्स्ट असणार आहे आणि तिचं एज पण कमी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला ते कमी जो काही ट्रान्सफर टॅक्स आहे तो लागू शकतो आणि ती जी काही डील असणार आहे ती फायदेशीरच असणार आहे. त्याचबरोबर ह्याच्या ज्या काही लिंक्स असणार आहे, जसं की मी तुम्हाला फंडा बोलले, ते फंडाची मी तुम्हाला लिंक खाली देणार आहे. आणि जर तुम्हाला मॉर्गेज चेक करायचं असेल म्हणजे रफली, तर ते तुम्ही कोणत्याही बँकेच्या म्हणजे वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. जसं की ING बँक आहे, त्याचबरोबर ABN AMRO बँक आहे, ह्यांच्या जाऊन चेक करू शकता. आणि काही काही बँक अशा पण आहे ज्या की तुम्हाला कमी इंटरेस्ट रेट वर लोन देतात. रिसेंटलीच आम्हाला समजलेलं आहे, जसं की इथं जिथं आम्ही राहतो लेलिस्टॅडमध्ये, लेलिस्टॅड जे आहे ते ॲम्स्टरडॅमला लागूनच आहे. म्हणजे काय फक्त 45 मिनिट्स असं त्याचा डिस्टन्स आहे, 45 मिनिट्स लागतात. पण लेलिस्टॅडची जी काही खमेंते आहे, आता खमेंत्यामध्ये म्हणजे काय, तर खमेंते म्हणजे म्युन्सिपाल्टी. प्रत्येक सिटी असेल किंवा विलेज असेल तिथं म्युन्सिपाल्टी ही असतेच. तर ह्यांच्या म्युन्सिपाल्टीमधनं काय काढलेलं आहे म्हणजे एक स्कीम टाईपमध्येच आहे. जर तुम्ही एखादी प्रॉपर्टी बाय करत आहात आणि त्याची जर प्राइस व्हॅल्यू जर जास्त असेल आणि तुम्हाला तेवढं मॉर्गेज मिळत नसेल, तर तुम्ही खमेंतेमध्ये अप्लाय करू शकता त्यांच्या वेबसाईट्सवर जाऊन. तर खमेंते जे आहे ते तुम्हाला कमी इंटरेस्ट रेटवर तुम्हाला ते देऊन टाकते. पण हे सगळ्याच खमेंतेमध्ये असेल असं नाही आहे, तर ते तुम्हाला चेक करावं लागणार आहे. तर अशा पण हित आहे, पण ते फक्त फर्स्ट टाइम जर तुम्ही बाय प्रॉपर्टी करत असाल तरच त्याला एलिजिबल तुम्ही आहात. तर हा व्हिडिओ एकंदरीत तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि जर तुमच्या काही क्वेश्चन्स असतील ह्या म्हणजे हाऊस बाईंग रिलेटेड, तर ते देखील आम्हाला नक्की सांगा. तर भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.